हाय फ्रेंड्स, माय किचन फूडमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीजबद्दल काय प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट्समध्ये लिहा आणि लाईक बटन प्रेस करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही अजून हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओजच्या माहितीसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. इझी स्पॉन्ज केकसाठी लागणारं साहित्य आहे 100 ग्रॅम बटर रूम टेम्परेचर करून घेतले, 100 ग्रॅम साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतली, 100 ग्रॅम मैदा चाळून घेतलाय, 2 अंडी, दूध, 1 चमचा बेकिंग पावडर, 1/4 टेबलस्पून बेकिंग सोडा, एक केकचं पात्र आहे त्याला ग्रीस करून घेतले आणि व्हॅनिला एसेन्स. सुरुवातीला आपण बटर चांगलं फेटून घेऊ. हँड मिक्सर आहे त्याने करतो. 5 मिनिटं आपल्याला ते बीट करून घ्यायचं. तुम्ही हाताने सुद्धा हे करू शकता. रूम टेम्परेचर केल्यामुळे ते लगेच फेटलं जातं. आता इथे आपण साखर घालतोय. साखर मिक्सरमध्ये दळल्यामुळे त्याला जास्त वेळ नाही लागणार. थोडी थोडी करून आपल्याला साखर घालायची. आता साखर चांगली फेटली गेली. त्यामध्ये आता आपण 2 अंडी आहेत ती घेऊ. आता अंडी घालून पण चांगलं फेटायचं आपल्याला. आपलं मिश्रण अगदी फ्लफी झालं पाहिजे. आता चांगलं फ्लफी होत आलंय. आता त्यामध्ये आपण हे घालूया बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा आणि मैदा थोडा करूनच घालायचा आहे. आता हे पुन्हा आपल्याला चांगलं फेटायचं आहे. परत एकदा आपण मैदा ॲड करू आणि चांगले फेटून घेऊ. उरलेला मैदा घालू आणि फेटून घेऊ. आता आपल्याला त्यामध्ये दूध घालायचं आहे. थोडं थोडं करून घालू आपण. खूप आपल्याला घट्ट पण नाही ठेवायचं आणि खूप पातळ पण नाही करायचं आहे, मीडियममध्ये. आता आपण त्यामध्ये व्हॅनिला एसेन्स आहे तो घालून घेऊ. व्हॅनिला एसेन्स घातल्यावर पण फेटून घेऊ चांगलं. आता हे चांगलं मिक्स झालंय. आता आपलं बॅटर रेडी झालंय. आता हे आपण एका ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये ओतून घेऊ. आता मैदा तूप लावून घेतलं भांड्याला अगोदर आणि नंतर मैदा लावला आणि ह्याला ग्रीस करून घेतलं. आता आपण ते घेतलंय. आता केक पात्र आहे ते थोडंसं टॅप करून घेऊ, म्हणजे आतमध्ये जे हवा गेलेली आहे ती बाहेर निघेल.
आता आपण इथे एक मोठा फ्राईंग पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये आपण एक कुकी कटर ठेवतो आहे. तुम्हाला हवं असेल तर इथे वाळू आणि मिठाचा पण वापर करू शकताय. आणि मोठा असं एक बॉल आहे, तो त्याच्यावरती झाकण म्हणून ठेवला आहे. 5 मिनटं आपण ते प्रीहीट केलं आहे. आता चांगलं प्रीहीट झालं आहे. आता त्यामध्ये आपलं केक टिन ठेवून देऊ आणि वरून झाकण ठेवू. आणि आपल्याला हे 20 मिनटं ठेवायचं आहे. आता 20 मिनटं झाल्यानंतर ना आपला केक बऱ्यापैकी शिजला आहे, पण अजून आपण 10 मिनटं अजून ठेवूया. ते 10 मिनटानंतर ना आपण चेक करू आपला केक झाला की नाही. 10 मिनटं झालेत. आता आपण त्यामध्ये एक सुरी घेऊ आणि आतमध्ये पर्यंत घालून पाहू तर केक आपला चांगला शिजला गेला आहे. केक आपला चांगला बेक झाला आहे, मस्त कलर आला आहे त्याला. 10 मिनटं आपण त्याला तसंच थंड करून घेतलं आहे. आता बाजूच्या साईड सगळ्या लूज करून घेऊ. म्हणजे आपण केक काढताना ते अटकणार नाही. आपण वरती अशा प्रकारे एक प्लेट ठेवून खालून केक पात्र पकडलं जाईल अशा पद्धतीने केक त्यावरती आपण काढून घेऊ. केक मस्त निघालाय आपला. केक खूप सुंदर झालाय, मस्त अगदी स्पॉन्जी झालाय. केक इज रेडी.